नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे चिखली टाळगावमध्ये बैलगाडा बघायला. बैलगाडा हा सर्वात मोठा बैलगाडा आहे मित्रांनो टाळगाव चिखलीमध्ये. आणि विनाम बघाल तर मित्रांनो जेसीबी ट्रॅक्टर 63 टू व्हीलर असेल संपूर्ण इथं बक्षीस ठेवलं आहे. आणि बैलगाडा एकदम सर्वात मोठा आहे, तुम्ही बघू शकता आपला यूट्यूब चॅनल. मित्रांनो नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो आपण बैलगाडा आहे कशा प्रकारे बघतो. चला तर मित्रांनो सर बघू शकता मी त्यांना किती लोक आहेत बैलगाडा बघण्यासाठी. आणि भरपूर बक्षीस ठेवले आहेत. आणि भरपूर बक्षीस म्हणजे जेसीबी आहे, ट्रॅक्टर आहे आणि 63 टू व्हीलर मित्रांना बक्षीस ठेवले आहेत. आणि संपूर्ण ऑर्डर बक्षीस तर भरपूर आहेत, पण बघू शकता किती लोक आलेत बघायला बैलगाडा. आणि दरवर्षी हा बैलगाडा चिखलीमध्ये भरत असतो मित्रांनो, तर तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल बघू शकता बघायला बैलगाडा. आणि यावर्षी तर भरपूर मित्र बघायला आलेत बैलगाडा बाहेरगावून. तर बघू शकता अशा प्रकारे पब्लिक आहे इथं बैलगाडा बघण्यासाठी. समोरही जे सी बी ठेवण्यात आला आहे. तर बघू शकता सलग 3 वर्ष जो 3 किंवा 4 वर्ष बैलगाड्याचा त्याला हे जे सी बी भेटतो आणि हा ट्रॅक्टर भेटतो. तर तुम्हाला टू व्हीलर पण दाखवतो कशा प्रकारचा. बघू शकता हे नाम ठेवलं आहे बक्षीस जे सी बी आणि दुसरा आहे ट्रॅक्टर. तर बघू शकता ह्या एच एफ डिलक्स पण ठेवल्या आहेत गाड्या मित्रांनो बक्षीसाठी. आणि 63 गाड्या एकदम बक्षीस ठेवल्या आहे मित्रांनो एच एफ डिलक्स हिरो कंपनीच्या. आणि ट्रॅक्टर जे सी बी परत बुलेट 2 बुलेट ठेवल्या आणि एच एफ डिलक्स अशा 63 गाड्या ठेवल्या आहेत बक्षीसमध्ये. बघू शकता तुम्ही संपूर्ण टू व्हीलर आहेत बक्षीसमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो बक्षीस आहेत संपूर्ण बैलगाड्यामध्ये. तुम्हाला बघू शकता तुम्ही कशाप्रकारे गाड्या येतात. तर बुलेट पण दाखवला आहे तुम्हाला. तर बघू शकता ह्या बुलेट पण ठेवल्या आहेत बक्षीसमध्ये मित्रांनो 63 टू व्हीलर. तर बघू शकता मित्रांनो बक्षीस वितरण चालू झालं आहे. तर प्रथम टू व्हीलर बक्षीस देणार आहेत सगळ्यांना, जे काय जितले असतील त्यांना बक्षीस टू व्हीलर भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बुलेट दिसतील, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आणि जे सी बी अशा प्रकारे मित्रांनो हे इनाम ठेवले आहेत. तर आता टू व्हीलरपासून सुरुवात चालू झाली आहे मित्रांनो. जितले असतील ते त्यांना टू व्हीलर भेटणार. बघू शकता आता तयारी चालू झाली आहे पूर्ण बक्षीस देण्यासाठी. तर बघू शकता ट्रॅक्टर आणि 2 बुलेट आणि 63 टू व्हीलर ठेवले आहेत
बक्षीसमध्ये बघू शकता आणि जे सुविधा आहे. तर आता बक्षीस वितरण चालू झालं आहे, बघू शकता आपल्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो. आणि हे चिखली टाळगाव कोणीमध्ये इथे बैलगाडा भरण्यात आला आहे 2024 चा, तर बघू शकता अशा प्रकारे बैलगाडा स्पर्धा झाली आहे. आजचा 5 दिवस होता पाहिजे, तर फायनल होती. जे सर्व चिखली गावातील गाडा प्रेमी युवक मित्र सगळे गाडा मालक यांच्या वतीने बैठक घेऊन सर्व गाडा मालकांच्या वतीने असं ठरवण्यात आले की प्रत्येक गाड्यामध्ये ही जी मुलं दुसरी बाजार असतात तो बैल रुपयाला प्रत्येक गाड्यावाल्या मालकाला मदत. कोणत्याही गावात सत्कार होत नाही किंवा त्यांचा सन्मान केला जात नाही की आपल्या स्वतःच्या जीवावरती उदार होऊन दुसऱ्याच्यासाठी आपला जीव प्राणाला लावतात आणि प्रत्येक गाड्या मालकाला आपला स्वतःचा गाडा असल्याप्रमाणे ते मदत करत असतात. त्याच्यामुळं आमच्या चिखली गावातील बैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांनी असा निर्णय घेतला की आजपर्यंत जे कोणी यांना सहकार्य केलं नाही याचा पायंडा आपण चिखली गावापासून चालू करू. म्हणून आमच्या यात्रा कमिटीने हा निर्णय घेतला की प्रत्येक दुखणी बाजार असेल, छाती किंग असेल, बैल दुखणाऱ्या सर्व मंडळींना आपल्या गावच्या वतीने एक एक टू व्हीलर देण्यात यावी असं नियोजन करून हे निर्णय घेण्यात आलेला आहे. चिखली गाव म्हटलं की बैलगाडा शर्यत आणि बैलगाडा शर्यतीचा विषय असा आहे. चिखली गावातून भरपूर असे बैलगाडा शर्यतीला वेगवेगळे वळण भेटतात. कांड्याची आठ असेल किंवा बाकीचे चिखली गावाने बैलगाडा शर्यत वगळे बरेच प्रयोग केले, त्याबद्दल काय सांगतात? आमच्या सर्व बैलगाडा उत्सव कमिटीच्या वतीने ज्या वेळेला आमचे घड्याळावरती जे घड्याळ मास्तर असतात व निशाण मास्तर असतो यांना आम्ही बैरवनाथ मंदिरामध्ये उत्सवाच्या दिवशी त्यांना तिथं तळी भंडार करून शपथ घेऊन की गाडा हा कुणाचा जरी असेल तर हा निर्णय हा नेहमी काटा द्यायचा. तुम्ही आज घाटामध्ये बघितलं असेल, गेल्या वर्षी बघितलं असेल, एक पॉईंटाने जरी बारी पडली असेल तो गाडामध्ये मोठा असू छोटा असू निर्णय घेताना ह्या प्रत्येकाला आम्ही आमच्या उत्सव कमिटीच्या वतीने सन्मान देण्यात येतो. म्हणून आमच्या चिखली गावचं नाव पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ती लोक घेतात, कारण त्यांचं म्हणणे एकच आहे की तिथं कोणाचाही भेदभाव होत नाही. त्यामुळे चिखली गावामध्ये निर्णय हा काटा असतो, त्याच्यामुळे सर्व पुणे जिल्ह्यामध्ये वाखाणण्यात जातो आमचं गाव. तुम्ही ज्या नियम आधी सांगितलं होतं गाडा मालकाला त्याबद्दल काय सांगा? गाडा मालकांनी सहकार्य केलं, काय झालं, कशी यात्रा पार पडली, काय सांगितलं? नाही नाही, आम्ही ज्या नियमवाटी उत्सव कमिटीने गाडा मालकांना डिक्लेअर केल्या होत्या त्याच्या तंतोतंत गाडा मालकांनी देखील नियम पाळून आपली बैलगाडा शर्यतीमध्ये सर्वांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल उत्सव कमिटीच्या वतीने चिखली ग्रामस्थांच्या वतीने मी सर्व गाडा मालकांचं तसेच जे प्रेक्षक जमले होते त्यांनीसुद्धा चांगलं सहकार्य आमच्या यात्रा कमिटीला केल्याबद्दल मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. असं इथून पुढच्या काळामध्ये देखील करावं असं सर्व ग्रामस्थांच्या आणि यात्रा कमिटीच्या वतीने त्यांना विनंती करतो. याबाबत आमच्या बैलगाडा समितीचे सर्व सदस्य, आखाड्यामधील सर्व कमिटीचे सदस्य, सर्व ग्रामस्थांनी एक विचार ठेवून सर्वांचं कोऑर्गनाइज वर्क तयार करून प्रत्येकासाठी ती जबाबदारी सेपरेटली असाईन करून जे कार्य पाडायचे ठरवलं होतं त्या पद्धतीने कुठेही शांततेचा भंग न होता जे गाड्या मालक आहेत महादेवाच्या नंदीबाबत निर्णय घेताना कुठेही पक्षपात होऊ नये, कुठलाही बायस दिसत आपल्याकडनं जाऊ नये, तो आपल्या पाहुणा असू परखा असू या पद्धतीने तुम्ही निर्णय करा. आणि आपण हे ईश्वरी कार्य म्हणून पाहत ह्याच्यामध्ये कुठलाही म्हणजे दुराग्रह किंवा भेदभाव किंवा बेमानीचा हेतू नाही ठेवतो. अशा पद्धतीने सर्वांनी ते कार्य पार पडलेलं आहे. म्हणूनच तुम्ही लोक म्हणताय की चिखली गावची यात्रा ही उत्तम प्रकारे पार पडलेली आहे, तर त्याबद्दल आपणा सर्वांचं, सर्व वार्ताहरांचं, त्याचप्रमाणे प्रेक्षकांचं, गाडा मालकांचं, इथं उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं आम्ही श्री भैरवनाथ उत्सव कमिटीचं स्वागत करतो, आभार मानतो आणि असेच सहकार्य इथून पुढे आमच्या गावाला लावतो अशी सर्वांना विनंती.
मित्रांनो व्हिडिओ आवडला असला की शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओला तुम्ही लाईक करत राहा. मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा म्हणजे आपला व्हिडिओ तेवढा समोर जाईल आणि बैलगाडाचा व्हिडिओ आवडला असला की शेअर करा, कमेंट करा. मी सत्तरकडनं यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो तर व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय भारत. चला आता मित्रांनो.